ವರ್ಷಕ್ಕೆ ಲಾಯ್ಕದತ್ತ ಹೊಳೆಮ್ಮ ಲಾಯ್ಕ್ ಜಾಗಕ್ಕೆ ಅಪ್ಪನ ಹೇಳ್ತೇವೆ ಥ್ಯಾಂಕ್ ಯು ಹೊಯ್ ಹೊಳೆಮ್ಮ ಮಕ್ಕಂತ ಹಂಗೆ ಒಂದು ಭಾರಿ ಖುಷಿ ನಂದೆ आजी खंच काणी सांग थोडे मा आजी सिंहनी जळाराल काणी सांगतो तुमका वाव सुपर सांग होळेमा एक गावांतू एक सिंह सिल्के सिंहाक सगळे वनराज म्हणा पेटत नवे तशी दावनु तका भारी हंकार सिल्के हे रन्नंतू बलिष्ठ प्राणी हावे क्लोची मक्क सोळ्ळारनी कोणे नांती म्हणून त्याची मनांतके अशी चेक पॉट बोन जवण करून एकडे बैसून तकडेकड पळतसिल ते सिंह तेद्न तका वारेंतू तहसीले जळार दिसले के अब्बा हे जळार सोक्कू की हाव एकले वनराज हंग बसला म्हणजे खंचे एक भई भीतस की पळतका आरामर भोंतस मो म्हणू गट्टी दावून गर्जने करत के जळारा का भई करत के अशी तो गुपळत के वनराज के पापे जळार सान प्राणी नवे हे सिंह होड जाऊन तक दिसत के भिवून त्याचे लगेच के कसे लागतो अशी गर्जने केलेले म्हणून त्याने सिंह म्हणत काही तू कसं उलयत म्हण मग सम ऐका ना कन्ना लगी येऊन उरलंय म्हणत काही सिंह होड प्राणी आणि जळार सान जीवी तशी दावनु जळारक सान शब्द वरे होड दावनु ऐकता ते भिवून सिंहाल कन्नाला घेऊन म्हणते के वनराजक नमस्कारो तुम्ही मग कसेला कापेल म्हणून कळणी हाव कसने चुकी केलावे म्हणते के तेदन सिंह तुव भारी होड अपराध केला हे वनराज हंग बसील तेदना तू पळे नशी मिगेल वैरी उपतसील मो अज्जी पशी होड चुकी खंचे ना म्हणते के तेदना जळार मिगेल दुकुन चूकी दल्लेक क्षमापण निम्गिता दर हंत मिगेल चूकी कसने ना हाव तुमगेल मनके नेला चमकतल नहीं वारेक उब्बु नत्तल तशी दावनु हाव तोग्गु कसनस म्हण पळेनी वैरी कशस म्हण पळोन घेन वत्तासिल मक वाट दिसका नवे तश दावनु हाव वैर पळयतसिल तोग्गु पळेनी तुमको पळलेल ना मिगेल चूकी दल्ले म्हणतके सुरवेरी दुरहंकारी दलल सिंहाक आणि इतलं कोप येत खई शक्ती नातील मगिरी अशी माती बागसू का तीची हे सडला तुक विंगड वाटना तू गेल तसल क्षुल्लू का जीवी वाटो मक कसने उल्लोचे वस क्षमापण दिला म्हण हंकारान तुलेत खे हे उत्तर जळाराक सांशी कोप आणि बेजार हडैत खे दलरी ते दाखवून घ्यानशी तशनी मोहनक वनराजा प्रति एक जीविक तज्जेदल महत्वस देव प्रत्येकल्यांकै एक एक शक्ती दिवनू असता ಕೆಲವು ಜನಕ ಶಕ್ತಿ ಚಡ್ असता ಕೆಲವು ಜನಕ युक्ती चड असता शक्ती पशी युक्ती मेलू म्हणू मस्त जनान सांगिला ऐकला हाव तू तशनी मोहनका देव सगळ्यांक शक्ती दिवून असता तशनी तू उल्लोचे तुका शोभे दीना म्हणतके तेदना ते सिंहाका नीतलं कोपेत के इतलं सान जीवी दावनु कितलं उलयत तू हाव एक मारलं म्हणल्यार तू ना तू तितली अहंकार वे तुका दायत एक पंद्य करूया तुक शक्ती चढ की मक शक्ती चढ की पळून सोडया म्हणतके तेदना जळार खंडित दायत वाडना चढ म्हणा कसने हाव मोर नत्ता तितले नवे आज नाही फाय हाव मरतलोची मक्काई बेजार ना भई येईना दलारी हाव मोर्च बितरी तू के पाठ शिको का म्हणू मका भारी आश्रय देतस म्हणतके दायत पळूया तुगले युक्ती गेलवत की मिगेल शक्ती गेलवत की पळूया म्हणतके जळार वरे दायत हाव हे पंद्याक ओपून घेतला म्हण सांगून तग नीडला वचून चापतखे सिंह नीडलाक मांगेच बितरी झळार तगे गल्ला चापतके गल्ला मरका म्हणसवी तरी कन्ना येऊन चापतके कन्ना मरका म्हणसवी तरी पय्या येऊन चापतके पय्याक पप्पून घेऊ का म्हणसवी तरी बल्ला चापतके अशी जळार सिंहाला अंग बोन चब्बून दवरतखे सिंहाक ते जळाराक मारचक दायनाखे कडेर कडेरी सिंहाक सुस्त जावनतखे ते शरणागती धनीर म्हणतके मिगेल सर्व चूकीदल मारया
तू संगिले सत्यस देव सगळ्यांकय तंगेलदल शक्ती दिता युक्ती दिता हांव होड जीवी म्हणून हंकारान मेरवत आशिल्लो आयचे दिसाक आयज दिसा दुखून मिगेल हंकार पूर्ती गेल्ले हे पंद्यांतू तुंची गेल्वलो अनवेर हांव राजू महाराजू म्हणून हंकारान भोवना म्हणटखे जळार कसने उरले नशी सानशी हसून उपून उठखे हांव एक नमने जळार मनके चिनवे हळे मा सानिदलरी कितले बुद्धी आसा म्हाका होय बा तू जळार मनके ची केदनाय चपता असता तुका मारचे चमक काम अनो बारी चढदल तुगेले हां लढाई कोण नाकती ಹೊಳೆ ಮನ್ಸಂಗನಿವೆ ಅತ್ತ बुंचेरी सक्क जीविक तज्जेदल महत्वस म्हणू आईची हे काणी तुमका कशी दिसले म्हणून दयकोन कमेंट्सान तिरसी येती तशींची मस्त मस्त लाईक शेअर सबस्क्राईब करून आमका सपोर्ट करच्याक विसर नका ती आम्ही आणि तुमका अनेक व्हिडिओत मेळटती धन्यवाद.